चंद्रहार बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात। सगळ्यात अगोदर तुम्हाला गोंडा लागेल, त्यानंतर चंद्राचे पॅच लागतील, त्यानंतर गोल्डन घुंगरू लागतील, त्याच्यानंतर 0.5चे वायर लागेल आणि लास्ट तुम्हाला जंप रिंग लागतील। लेट्स स्टार्ट नाऊ।
हे ट्युटोरियल तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन ट्युटोरियल पाहण्यासाठी आपल्या चॅनेल नेहमी पाहत राहा. थँक्यू व्हेरी मच.